बाजरीच्या भाकरी बनवत आहे मी आता। त्याच्यासाठी आता थोडंसं पाणी टाका, मळून घ्यायचं आहे आपल्याला। ते छान मळायचं, जेवढी मळली तेवढी भाकरी छान येते। आता आपला हा गोळा तयार झालेला आहे। आता कसं बनवायचं बघा, हा गोळा असा बनवायचा। असं घ्यायचं, असं करायचं। पीठ टाकायचं, झालेला आहे। त्याच्यावर आपण आता ही भाकरी टाकूया। भाकरीची खालची साईड नेहमी वरती आली पाहिजे। त्याला मग आता थोडंसं पाणी लावायचं। मग उलटवायचं तिला। गॅसवर भाजून घ्यायची तिला। आपली भाकरी झाली तयार।